अस्सलामुअलैकुम विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो कोर्स चालू केला आहे तो इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे आणि इकॉनॉमी आपण नंतरच्या काल किंवा परवा चालू करू 10 तारखेला इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी तुम्हाला समजून सांगणार आहे की काय काय कसं झालं. तर तुम्हाला माहीतच आहे की भारत पहिले सुजलाम सुफलाम होता. मग 1908 मध्ये ईस्ट इंडिया कंपनी भारतात आली. मग व्यापार म्हणून आली आणि व्यापार करता करता याची इथली परिस्थिती लक्षात घेतली की इथं माणसापेक्षा माणूस महत्त्वाचा नाही. धर्म, रूढी, जात, परंपरा यांचं इथं वर्चस्व असल्यामुळे मग त्याने व्यापारी म्हणून आलेल्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने नंतर व्यापारीपासून तर राज्यकर्ते असा स्वप्न पाहायला लागले. आणि मग 1765 मध्ये युद्ध सुरू झाले आणि त्याने मग आपली राज्यसत्ता इथे स्थापन केली. मग 1857 मध्ये उठाव झाले आणि मग 1857 मध्ये उठाव पाहता मग ब्रिटिश सरकारने रेग्युलेटिंग ॲक्ट आणला आणि रेग्युलेटिंग ॲक्टनुसार ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण आणले. आणि मग रेग्युलेटिंग ॲक्ट नंतर 1857 उठाव झाला. 1857च्या उठावानंतर 1858 मध्ये ब्रिटिश पार्लमेंटने आणि शासनाने ईस्ट इंडिया कंपनीला भारतातून बळकावून लावले आणि भारताचा कारभार ब्रिटिश पार्लमेंट आणि ब्रिटिश शासनाने सांभाळेल असं घोषित केलं. आणि त्यानंतर मग त्यांनी कार्यपद्धती समोर चालवली. मग त्यानंतर काय झालं, आपण संक्षिप्त आढावा घेत आहे, जास्त डीपमध्ये जात नाही आहे, ते आपण कोणत्या तरी व्हिडिओमध्ये पाहू. मग काय झालं, ते कायदे करायला म्हणजे राज्यकारभार करायला लागले. मग काय झालं की भारताकडून त्यांनी 2 पदं निर्माण केली. एक भारतमंत्री जो ब्रिटिशच्या संसदेत राहील इथचा प्रतिनिधी म्हणून, आणि एक आहे गव्हर्नर जनरल किंवा व्हाईसरॉय. आता हे 2 पदं निर्माण केले. मग त्यानंतर काय झालं की अजून म्हणजे प्रांतिक कायदेमंडळात, प्रांतिक विधिमंडळात भारतीयांना, हिंदी भाषिकांना किंवा भारतीय नागरिकांना प्रतिनिधी द्यावे म्हणून खूप असं आव्हान, म्हणजे खूप असं देशात कलह निर्माण झाला आणि मागणी उठायला लागली की भारतीय लोकांना म्हणजे ते प्रांतिक कायदेमंडळात स्थान देण्यात यावं आणि त्यांना सुद्धा प्रतिनिधित्व देण्यात यावं. मग हे पाहता ब्रिटिश सरकारने 1909चा कायदा आणला, ज्याला मॉर्लो-मेंटो सुधारणा कायदा म्हणतात. या कायद्यात म्हटलं होतं की प्रांतिक कायदेमंडळात बिगर शासकीय जे प्रतिनिधी आहे त्यांचं म्हणजे प्रतिनिधित्व, म्हणजे शासकीय म्हणजे जे ब्रिटिश सरकारकडून आहेत आणि बिगर शासकीय म्हणजे इथचे प्रांत. तरी पण त्याने महत्त्वाचे खाते स्वतःजवळच ठेवले आणि यामध्ये त्याने एक राजकारण हे खेळलं की त्यांनी मुस्लिम लोकांना स्वतःचा सेपरेट प्रतिनिधी तिथं पाठवण्यात आला. मग हे राजकारण त्याने खेळले, परंतु ह्या कायद्याचं सुद्धा बळकावून लावण्यात आलं. मग त्यानं 1919चा कायदा आणला, ज्याले चेम्सफोर्ड सुधारणा कायदा किंवा मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असे म्हणतात. मग या कायद्यामध्ये ते द्विदल करण्यात आले, केंद्र शासन व राज्य शासन आणि विधिमंडळ व कार्यकारी मंडळ आणि संसदमध्ये लोकसभा, राज्यसभा प्रथमच आलं. पण तरीसुद्धा या कायद्यात सुद्धा त्याने तेच केलं, म्हणजे जैसे तेच राहिलं. आणि या कायद्यात सुद्धा त्याने तीच राज्यकारभार खेळली आणि महत्त्वाची खाती स्वतःसोबत ठेवली. आणि ते शिक्षण, कृषी आणि अशी जे महत्त्वाची खाती स्वतःजवळ ठेवली. आणि हे कृषी शिक्षणाची जे कमी दर्जाची खाती होती ती हिंदी प्रतिनिधींकडे दिली आणि पूर्वीसारखंच राहिलं. मग यानंतर काय झालं, भारतामध्ये असहकार चळवळ, कायदेभंग चळवळ, लाहोरच्या अधिवेशनात पूर्ण स्वातंत्र्याची मागणी, आणि मग गोलमेज परिषद झाली, पुणे करार झालं, नेहरू रिपोर्ट, 1933 मध्ये श्वेतपत्र, अशा अनेक घटनांमधून मग 1935चा कायदा आला. 1935चा कायदा कसा आला, 1930 मध्ये
1919चा जो मॉन्टेगो चेम्सफोर्ड सुधारणा कायदा होता, त्याचा रिपोर्ट काढण्यासाठी ब्रिटिशांनी एक रॉयल कमिशन स्थापन केलं. ज्या रॉयल कमिशनचा अध्यक्ष होते सर जॉन सायमन, म्हणून या कमिशनला सायमन कमिशन असं म्हणतात. मग 11 डिसेंबर 1927 रोजी अलाहाबादमध्ये सर्व सदस्यांनी या कमिशनवर बहिष्कार टाकला आणि मे 1930 या कमिशनचा अहवाल आला आणि 1930 ते 32 त्या दरम्यान ब्रिटिशच्या इंग्लंडमध्ये 3 गोलमेज परिषद झाल्या आणि या गोलमेज परिषदेमध्ये 1935चा कायदा संमत करण्यात आला. या कायद्यामध्ये भारताचं एक संघराज्य निर्माण करण्यात आलं. म्हणजे ह्या राज्याचा संघ आहे, म्हणजे आता सर्व संघ राज्य एकात करण्यात आले आणि यामध्ये केंद्रात दुहेरी शासन व्यवस्था स्वीकारण्यात आली. द्विगृहीय म्हणजे राज्यसभा, लोकसभा, प्रांतात विधिमंडळ, विधान परिषद, विधानसभा असं करण्यात आलं आणि म्हणजे प्रतिनिधी गृहामध्ये 375 व राज्यसभामध्ये 260 आणि अल्पसंख्याकांसाठी विशिष्ट जागा ठेवण्यात आली. या कायद्यात संघ न्यायालयाची म्हणजे ते करण्यात आली, संघ न्यायालयाची निर्मिती करण्यात आली आणि त्याचे मुख्य न्यायाधीश होते सर मॉरिस गवायर, हे जे 1935च्या कायद्याचे शिल्पकार होते. आणि मग संरक्षण, पत्रव्यवहार, अर्थ इत्यादी महत्त्वाची खाती गव्हर्नर जनरलच्या हाती सोपवण्यात आली आणि गव्हर्नर जनरल पूर्वीप्रमाणे स्वयंनिर्णय असल्यामुळे तो मंत्रिमंडळावर आपला निर्णय लादत असे. आणि या कायद्यानुसार मग 1937 सार्वत्रिक निवडणुका झाल्या आणि 70% लोकांना या निवडणुकीत भाग घेता आलं आणि मत देता आलं. मग त्यानंतर प्रांतिक कायदेमंडळात हे भारतीयांनी निवडलेलं 17% लोकांनी निवडलेलं शासन आलं काँग्रेसचं आणि त्याने शिक्षण, कृषी आणि इतर सर्व क्षेत्रात भरपूर कायदे केले आणि खूप महत्त्वाचे कायदे केले. मग काय झालं, दुसऱ्या महायुद्धाचा काळ आला. 1939 दुसऱ्या महायुद्धाचा काळ आला आणि 1935च्या कायद्याच्या घटना कलम 93च्या अनुसार हे सरकारने ब्रिटिश कायदा भारतातील कायदा स्वतःच्या हाती घेतला आणि हे मंत्रिमंडळ संपत आलं. मग काय झालं, 1939 काँग्रेसची वर्किंग कमिटी स्थापन करण्यात आली. म्हणजे आता इंग्लंड युद्धात लागला आहे, तर त्याची कमजोरी पाहून त्याला मागणी करावी आणि या वर्किंग कमिटीमध्ये 3 ठराव करण्यात आले की भारतासोबत जे इतर राष्ट्र आहे, जो ब्रिटिशाच्या गुलामाखाली आहे, त्यांसोबत कंधाला कंधा लावून भारताने त्यांना सहकार्य करावे. आणि दुसरं म्हणजे जर ब्रिटिश लोकशाही कळकळत असेल, म्हणजे ब्रिटिशाला खरी लोकशाही जर कळकळत असेल, तर त्याने भारताला स्वातंत्र्य द्यावे आणि जर ब्रिटिशाच्या साम्राज्यवादाला खराखुरा जर विरोध असेल, तर त्याने स्वतःच्या देशातील साम्राज्यवाद दूर करावा. असे काही याच्यात केलं, पण तरीसुद्धा ब्रिटिशांनी याच्यात राजकारण केलं आणि काँग्रेस वर्किंग कमिटीचा म्हणजे मग मुस्लिमांना भडकवलं आणि इथूनच सुरुवात झाली. आणि मग असं तऱ्हेने काँग्रेसची वर्किंग कमिटी होती. मग 1940च्या ऑगस्ट घोषणामध्ये 8 ऑगस्ट 1940 ऑगस्टची घोषणा झाली. या घोषणेमध्ये असं सांगितलं की युद्धानंतर भारताची घटना तयार करण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपाची घटना समिती तयार करण्यात येईल व या भारतीयांना स्थान देण्यात येईल आणि धार्मिक एकात्मता साधणे ही या घटना समितीचे उद्देश आहे. आणि लॉर्ड लिथलिंगो यांनी केलेल्या घोषणेत भारताच्या स्वातंत्र्याची तरतूद नव्हती, म्हणून हे एक निराशाजनकच होतं. परंतु मग युद्ध संपलं, दुसरं महायुद्ध संपलं आणि भारताला डोमिनियनचा दर्जा दिला गेला आणि मग
आणि पण टीकाकार या योजनेबद्दल म्हणतात, ही सर्वच अल्पसंख्याकांना दिलेला कोरा चेक आहे, असं याच्यावर टीका करण्यात आला. मग 1942 मध्ये क्रिप्स योजना आली. ऑगस्टच्या घोषणेनंतर मार्च 1942 मध्ये ब्रिटिश सरकारने सर स्टॉफर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवले आणि भारतात नेत्यांबरोबर त्यांनी चर्चा केली आणि मग खाली काही मुद्दे मांडले, जसे की डोमिनियनचा दर्जा देण्यात आला भारताला, भारताचे स्वातंत्र्य अंतर्गत आणि परराष्ट्र व्यवहार हे जे धोरण व पैसे उभारण्याचे पूर्ण स्वातंत्र्य भारताला देण्यात आले. आणि मग घटना समितीची तरतूद मांडण्यात आली की युद्ध संपल्यानंतर घटना समिती तयार करण्यात येईल व प्रांतिक विधिमंडळातर्फे हे सदस्य त्यामध्ये निवडून जातील व संस्थानिकांना सुद्धा प्रतिनिधित्व देण्यात येईल. मग संघराज्य स्थापन करण्यात येईल. भारत हा संघराज्य स्थापन करण्यात येईल आणि जे संस्थान ज्यांची इच्छा असेल ते भारतात सामील होता येईल आणि ज्यांची इच्छा नाही ते स्वतःचं एक सार्वभौम राष्ट्र संघराज्य स्थापन करण्यात येईल आणि त्याला सुद्धा भारतासारखे स्थान आहे. मग सत्ता हस्तांतराचा करार झाला की त्यांनी म्हटलं होतं की दुसऱ्या महायुद्धानंतर तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला स्वातंत्र्य देईल. हे यामध्ये सत्ता हस्तांतराचा करार होता आणि मग अल्पसंख्याकांसाठी तरतूद करण्यात येईल आणि घटनेची अंमलबजावणी ही ब्रिटिशांच्या जबाबदारी आहे, हे सुद्धा त्यांनी केलं आणि भारतात स्वातंत्र्य म्हणजे त्याची भाषेचं स्वातंत्र्य कल्पना म्हणजे ते होती. मग क्रिप्स योजनेत निश्चित तारीख नव्हती, या योजनेला तारीख नव्हती, त्यामुळे महात्मा गांधींनी याचा पुढच्या तारखेचा ते असं म्हटलं. मग तरीसुद्धा मुस्लिम लीग आणि काँग्रेसमध्ये जमत नसल्याने मुस्लिम लीगच्या मागणीला म्हणजे पाकिस्तानच्या मागणीला फेटाळत सुद्धा त्यांनी आपला हट्टा सोडत नव्हते. म्हणून मग सगळ्यांनी आपले शस्त्र टाकले आणि त्याच्या मागणीला प्रोत्साहन देऊन मग 14 ऑगस्ट 1947ला पाकिस्तान सार्वभौम राष्ट्र बनला आणि 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला. त्यापूर्वी मग 8 ऑगस्ट 1942 मध्ये चले जाओचा ठराव आणि मग राष्ट्रव्यापी आंदोलन झालं आणि मग अशा तऱ्हेने 1945 मध्ये वेव्हेल योजना आली, सिमला परिषद झाली. हे परिषद सुद्धा विफल ठरण्यात आली. याच्यावर मुस्लिम लीगने बहिष्कार टाकला. मग 1945 मध्ये कॅबिनेट मिशन आला. ह्या कॅबिनेट मिशन पासूनच खऱ्या अर्थाने भारताच्या संविधानाची ते काय म्हणतात तयार करणं सुरू केले आणि मग 16 मार्च 1946 रोजी 3 मंत्र्यांची, जसे की त्याच्यामध्ये लॉर्ड फेस लॉरेन्स आणि सर स्टॅफर्ड क्रिप्स आणि A.V. अलेक्झांडर याच्या शिष्टमंडळाने रिपोर्ट सादर केली आपली आणि या रिपोर्टनुसार भारताला एक संघराज्य स्थापन करण्यात आली. त्यांनी परराष्ट्र संरक्षण आणि दळणवळण या विषयावर निधी उभारणे व निर्णय घेण्याचा अधिकार भारताला देण्यात आला आणि विधिमंडळ व कार्यकारी मंडळ भारतात स्थापन करावे हे या तरतुदीमध्ये लिहिले होते आणि अ गट, ब गट, क गट स्थापन करण्यात यावे. अ गटामध्ये हिंदू बहुसंख्याक असलेला लोक म्हणजे प्रांत आणि ब म्हणजे मुस्लिम बहुसंख्याक असलेला आणि क म्हणजे मिश्रित, जसं की आसाम, बंगाल असे काही गट स्थापन करण्यात यावे आणि या गटाला निर्माण करण्यात यावे आणि ही गटाची स्वतंत्र अशी आपली एक राज्यघटना असं एक कॅबिनेट मिशनमध्ये म्हणजे केलं होतं आणि या समितीमध्ये घटना समितीवर विस्तृत चर्चा झाली आणि या प्रांताच्या लोकसंख्येनुसार म्हणजे साधारणपणे 1 लाख लोकांवर एक प्रतिनिधी अशा तऱ्हेने घटना समितीची रचना करण्यात यावी आणि या कॅबिनेट मिशनच्या 19व्या अनुच्छेदात घटना समितीचे कार्य स्पष्ट केलेले होते. मग या कराराची तरतूद अशी झाली की या कराराने पाकिस्तानच्या पूर्ण योजनेला फेटाळलं. त्यांचे भौगोलिक, आर्थिक व कारणीय घातक होती योजना. मग या योजनेनुसार 9 डिसेंबर 1946ला घटना समितीची पहिली सभा झाली. आता याची निवडणूक कशी झाली मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण डायरेक्ट निवडणूक जाऊ. त्याच्या पहिले मी एक तुम्हाला सांगून देतो की भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा सुद्धा करण्यात आला. आता भारत आणि पाकिस्तान स्वातंत्र्य कसं झालं ते लक्षात घ्या. 2 राष्ट्राची निर्मिती झाली, ठीक आहे. 14 ऑगस्टले पाकिस्तान, 15 ऑगस्टले भारत आणि
याच यांची विभागणी कशी झाली, जशी की प्रांताची विभागणी अशी झाली की जे पूर्व बंगाल, पश्चिम बंगाल, सिंध, ब्रिटिश बलुचिस्तान आणि असे प्रदेश पाकिस्तानला मिळाले, उरलेले प्रदेश भारताला मिळाले. आणि मग संस्थांची स्वायत्तता म्हणजे जो संस्थान ज्यामध्ये जाणार आहे, म्हणजे जो भारतामध्ये सहभागी व्हायचा आहे तो होऊ शकते, नाही तर स्वतःचं संघराज्य निर्माण करू शकते. आणि या सीमा निश्चितचं मंडळ स्थापन करण्यात आलं, लवाचं मंडळ स्थापन करण्यात आलं आणि अशा तऱ्हेनं हा एक कायदा होता. आता घटना समितीची प्रक्रिया कशी सुरू झाली आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.